नमस्कार. आज बेळगावची आपली पंचवार्षिक ग्रामपंचायत निवडणूक चालू आहे 2022. त्या निमित्तानं काही प्रश्न समोर आले, प्रचार करत असं काही प्रश्न समोर आले आणि ते त्या विषयाचा खुलासा करण्यासाठी मी तुमच्या समोर आहे. ओपनचा सरपंच असताना तो वंजारी समाजाला का दिला, नागोरीयांना का दिला, सरपंच पद सर्वसाधारण असताना ते ह्याला का त्याला का, ह्या सर्व स्वरूपाचे विषय माझ्या समोर आले. सर्वसाधारण म्हटलं की तसं सर्व जाती धर्म आणि स्त्री पुरुष ह्या गावामध्ये असणारे जो मतदार आहे तो सगळा सर्वसाधारण मध्ये तो उभा राहायला पात्र असतो. पण तुमच्या मते जर आरक्षण ज्यांना मिळालेलं आहे त्यांनी आतापर्यंत रेसमध्ये काय असं जरी म्हणून तुम्ही हे जर कॅटेगरायझेशन जर वर्गीकरण करत असाल तर फक्त मराठा म्हणजेच सर्वसाधारण होत नाही. त्या ठिकाणी जैन समाज आहे, लिंगायत आहे, अन्य बाकीच्या सर्व ज्या जाती आहेत ह्या आरक्षण म्हणजे आरक्षण व्यतिरिक्त असणाऱ्या जाती ह्या सर्वसाधारण जागेला उभारायला पात्र असतात. ह्या लोकांचा तुम्ही कधी विचार केला का? नाही. एक पार्टी तर त्या ठिकाणची जी सरपंच पदासाठी आहे ती सरळ सरळ अर्ज भरत असताना स्वतःचा मुलगा आणि स्वतःचा पुतण्या ह्याच्या पलीकडे तुम्ही विचार करत नाही. दुसरी जी पार्टी आहे ते उमेदवार कोण तर मी आणि मीच, माझा भाऊ सभापती, माझा हे आणि कशाही पद्धतीने आम्ही करू पण आमच्याशिवाय दुसरा कोण नाही. पात्रता या ठिकाणी स्वच्छ निर्मळ मनाची माणसं हवी आहेत. त्या ठिकाणी व्यवस्थित पद्धतीने जी व्यवस्था ग्रामपंचायतीची व्यवस्था ठेवू शकते अशा स्वरूपाच्या माणसाची आपण निवड करण्याच्या दृष्टीनं आम्ही प्रशांत नागोरे यांची उमेदवारी समोर घेतलेली आहे. ज्या घरानं वंजार समाजाचा या गावामध्ये कमीत कमी 30 वर्षाचा राजकीय वारसा या ठिकाणी निर्माण आहे. सुभाष काका नागोरे असतील, दत्तबा अण्णा नागोरे असतील, ह्या लोकांनी आणि त्यांच्या समाजातील बरेचसेच आणि त्यांच्या बरोबर असणारे इतर घटक समाजाने सुद्धा राजकारण केलं. त्या ठिकाणी कुणाकुणाला संधी दिली? वंजार समाजाला तर दिली, लिंगायत समाजाला दिली. तुम्हाला काही नावं देतो त्याच्यामध्ये वाचून देतो. ग्रामपंचायतमध्ये हे सगळं मी सांगायची गरज नाही. ग्रामपंचायतमध्ये मोठ्या मोठा बोर्ड लागलेला आहे, सरपंच कालावधी आणि ते विद्यमान मागचे सरपंच वगैरे. त्याच्यामध्ये श्रीकांत तळेंना त्या पार्टीनं जे गजराज पॅनल आहे त्या पार्टीनं संधी दिली. तुकाराम ईश्वरा खरात दिली. कालिका उमाशी जे आहेत, कालिका शिवाजी उमाशी त्यांना संधी दिली. शशिकला दत्तात्रय मोठे म्हणजे आपले दत्तात्रय मोठे बापू आहेत जे जिल्हा परिषदला संभाजीबाबांच्या पार्टीतनं तिकडच्या ह्याच्यात जाऊन निवडून आले होते आणि परत ते आमच्याकडे पण आले होते आणि त्यांच्या ज्या पत्नी आहेत त्यानंतर त्यांच्या पत्नी आमच्याकडे पण परत येऊन त्या सदस्य झाल्या होत्या आणि आता विचारलं होते कुठे आहेत काय जाऊ दे. त्यानंतर अश्विनी महादेव खरमाटेंची सरपंच झाले होते. लक्ष्मण श्रीराम खाडे सरपंच झाले होते. त्यानंतर आम्ही आमच्या पद्धतीनं ज्यावेळी एक ओबीसी आरक्षण जागा आली त्या ठिकाणी पार्वती दत्तात्रय खरात त्यांना 5 वर्ष मित्रांनो 5 वर्ष सरपंच पदावरनं हलू दिलं नाही आणि त्यांची पाठराखण केली. चांगला कारभार करण्याचा, विकास करण्याचा बेडगीत प्रयत्न केला. त्या ताईंनी आमच्या 5 वर्ष सरपंच पदाचा काल काढला. पुष्पा प्रकाश वाळेकर मराठा समाजाचे आहेत. तिथं गरज नव्हती हो मराठ्याला त्यांनी सरपंच करण्याची. का केलं? जातीपातीचं भेदभावाचं राजकारण बाजूला असलं पाहिजे म्हणून पुष्पा प्रकाश वाळेकर यांना 2/11/12 ते 16/7/14 2.5 वर्षाचा काळ त्यांना सरपंच म्हणून त्या गजराज पाटील त्या ठिकाणी त्यांना ठेवलं होतं. त्याचबरोबर सुमन बाळासाहेब खरात धनगर समाजाची व्यक्ती आहे, त्या सरपंच म्हणून होत्या. विनायक बाबासाहेब उमाशी प्रभारी सरपंच होते पण ते सरपंच त्या ठिकाणी त्यांच्या समाजात होते. सावित्री थोरवे, तवनापा भाऊ मजलगे जैन समाजाचे आहेत ते पण तवनाप मजलगे त्यांना सरपंच म्हणून त्या ठिकाणी संधी मिळालेली आहे. तळे अण्णा आहेत, तळे अण्णांना सरपंच म्हणून त्या ठिकाणी श्रीकांत भाऊ तळेंना संधी मिळालेली आहे, सरपंच म्हणून त्यांनी काम केलेले आहे. सुशीला रावसाहेब आवटी लिंगायत समाजाच्या एक महिला सदस्य होत्या, त्यांना सरपंच म्हणून काम करण्याची संधी त्या गटानं दिलेली होती. त्याचबरोबर रोहिणी सुनील सानप यांना संधी दिली होती. हे सगळे सरपंच म्हणून इतर जातीपंथाचे पण सरपंच बेडगमध्ये होऊन गेले. पार्टी भले एक असेल तो गजराज पार्टीची परशुराम बापू नागोरेजीचा आज नेतृत्व करतात. सुभाष काका नागोरे जे त्या गटाचे ज्येष्ठ नेतृत्व म्हणून आज विराजमान आहेत त्या ठिकाणी. ह्या लोकांशी आम्ही विचारपास आणि सगळ्यांशी विचर्चा केल्यानंतर आम्ही परशुराम बापू नागोरेजींना सज्जाकडे सोडली. मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टीचा आढावा आणि आलेख घेण्यासाठी अनेक वेगवेगळ्या स्वरूपाने मी तुमच्या समोर येणार आहे. पण माझ्या मराठा समाजाच्या आणि इतर समाजाच्या ओपनमध्ये आरक्षणमध्ये सर्वसाधारण मध्ये असणाऱ्या बांधवांना विनंती आहे, पात्रता ही माणसामध्ये निर्माण असली पाहिजे.
जातीपंथावरती राजकारण होत नाही. जातीभेदावरती जर राजकारण असेल तर मोदी साहेब हे भारताचे पंतप्रधान असले नसते. आज पंडित नेहरू पहिले भारताचे पंतप्रधान असले नसते. त्यांचा काय समाज, त्यांचा नेहरूपणा काय महाराष्ट्र भाऊकी बुडका एवढा मोठा होता का हो? माणसातले गुण बघा, कर्तृत्व बघा, त्यावरती राजकारणाच्या तुम्ही रूपरेखा ठरवा. इतर गोष्टीला बळीला तुम्ही थापांना बळी पडू नका. ह्या राजकारणामध्ये स्वतःच्या भातावर वरण वाढण्यासाठीच लोक वेगवेगळ्या पद्धतीने क्लुप्ती करत असतात, तुमच्या समोर येत असतात. बघा, मी पाटलाचा आहे, तुम्ही पाटलाचा आहे, मी उमेदवार आहे, तुम्ही आहे, मी ह्याचा आहे, मी बुरशाचा आहे, मी तुमचा आहे, मी पाटील व्यतिरिक्त तुमचा वेगळा उमेदवार आहे, असल्या ज्या गोष्टी दाखवतात ह्या चुकीच्या आहेत. मी कोणाचं नाव आणि उल्लेख करून मला या गोष्टी म्हणायच्या नाही आहेत. पण जे असेल स्वच्छ निर्मळ मनाचा तुम्ही माणूस निवडा. त्या ठिकाणी उमेदवारी आपण प्रश्नबाबू नागोडे यांना दिलेली आहे. अत्यंत स्वाज्वळ आणि एक चांगला माणूस आहे आणि नक्कीच ते बीजेपी मधलं काम करत असले तर त्या एक राज्य लेवलपर्यंत त्यांनी कामाचा आढावा आणि आलेख केलेला आहे. त्यांच्या रूपानं विविध प्रकारच्या योजना पण या गावामध्ये येऊ शकतील आणि आमच्या ज्या निवडलेल्या बाकीच्या ज्या उमेदवार आहेत इतर वाडामध्ये निवडलेले, एक सालस आणि उमदे चांगल्या एक कर्तृत्व संपन्न या गावाला निर्माण होणारं या ठिकाणी आम्ही दिलेलं आहे. कुठलाही डाग, डप्पा आणि बट्टा असणारे या ठिकाणी उमेदवार आम्ही निवडलेले आहेत. आमच्या ओपन मधले बरेचसेच आता सगळे सदस्य, सगळ्यांचे नाव काही मी घेणार नाही, पण एकाला झाकावून दुसऱ्याला काढावे एवढे सुंदर आणि स्वच्छ प्रतिमेचे आमचे उमेदवार आहेत. त्याचबरोबर परशुराम बापू नागोडे सुद्धा एक चांगलं व्यक्तिमत्व आहे. ह्या रूपानं बेडगेच्या विकासाला एक चांगलं नेतृत्व आपल्याला मिळेल ह्याची मी आशा बाळगलेली आहे. आणि माझ्यावरती विश्वास ठेवा, माझ्या कर्तृत्वावर विश्वास ठेवा, आमच्या प्रामाणिकपणावर विश्वास ठेवा आणि तुम्ही ह्या गोष्टीला बळी न पडता अत्यंत उत्स्फूर्त पद्धतीने आणि बहुमतानं या सरपंच पदाला, या सरपंच उमेदवाराला तुम्ही निवडून द्यावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.